एव्हरीवन, विशाली दिस साइड अँड वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनल. तर आजचा आपला व्हिडिओ एक वेगळा असणार आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की तुम्ही घरच्या घरी तुमच्या बाईकची चैन कशा प्रकारे क्लीन आणि मेंटेन ठेवू शकता, हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करायच्या आधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळून जातील. तर आपला आजचा व्हिडिओ सुरू करूया. तसं पाहायला गेलं तर खूप जण मोस्टली चैन साफ करण्यासाठी केरोसिन किंवा पेट्रोलचा वापर करतात. तर मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही एक जर ॲडव्हान्स लेवलला गेला तुम्ही हे वापरू नका. तर मी चैन क्लीन करण्यासाठी वापरणार आहे WD40चा स्प्रे, मोटूलचा चैन ल्यूब, हा तुम्ही बघू शकता, आणि एक हार्ड टीथचा ब्रश जो चैन क्लीन करण्यासाठी एकदम इझी जाईल. तर ह्या 3 गोष्टी मी वापरणार आहे. तर तुम्ही मला विचाराल की WD40च का वापरतोय. तर यासाठी वापरतो की मला WD40चे एकदम चांगले बेनिफिट्स मिळालेले आहे आत्ताही आणि याच्या आधीसुद्धा. तर WD40 तुम्ही चैन क्लीन करण्यासाठी वापरू शकता. शक्यतो पावसाळ्यामध्ये गाड्यांना खूप गंज चढलेला असतो. तर जे पार्ट्स जॅम झालेले आहेत हे तुम्ही WD40 मारून एकदम क्लीन करू शकता. आणि असंच गाडीला वापरायचं असं काय नाही आहे, तुम्ही कुठेही हा स्प्रे वापरू शकता. तर सगळ्यात आधी आता टी चॅनल पाण्याने चैनचं कवर काढून घेऊया आपण. 2 महिने झाले गाडी सर्व्हिसिंग करून, पण तुम्ही पाहू शकता आतमध्ये किती ग्रीस साठलं आहे आणि किती डस्ट आहे. एकदम खूप घाण झालं आहे. याला क्लीन करण्याशिवाय काही दुसरं ऑप्शन नाही आहे. 2 महिने सर्व्हिसिंग झाले तरीसुद्धा इथे तुम्ही पाहू शकता की गंज चढला आहे, एकदम इथे ग्रीस साठलेला आहे. तर इथून हे सगळं संपूर्ण आता क्लीन करावं लागणार आहे मला. हे पार्ट पाहू शकता चैनचे कसे एकदम डस्ट एकदम बसलेले आहे त्याच्यावरती. चैन क्लीन करण्याच्या आधी हे जे डस्ट आहे सगळं आधी मला संपूर्ण क्लीन करावे लागणार आहे. तर WD40 आता ह्याला मारून घेऊयात एकदम गाडी. तर WD40 पूर्ण स्प्रॉकेटला मारून झालेला आहे चैनला. तर 10 मिनटं तुम्हाला यासाठी वेट करावं लागणार. 10 मिनटं वाट पाहावी लागेल, पूर्ण चैन एकदम क्लीन होऊन जाते.
तर पूर्ण चेन एका ड्राय कपड्याने मी क्लीन करून घेतलेली आहे. बऱ्यापैकी क्लीन झालेली आहे आधीपेक्षा. तर WD40 स्प्रे मारून संपूर्ण चेन एका ड्राय कपड्याने क्लीन करून घेतलेली आहे. तर ह्याच्यानंतर पुढची स्टेप आहे मोटूलचा जो चेन लूब आहे तो आपण संपूर्ण चेनवरती अप्लाय करणार आहोत. तर एका ड्राय कपड्याने संपूर्ण चेन क्लीन करून घेतल्यानंतर पुढची प्रोसेस आहे आपल्याला मोटूलचा स्प्रे संपूर्ण चेनवरती अप्लाय करायचा आहे. त्याआधी गाडी गिअरमध्ये टाकून घेऊयात आणि पूर्ण चेनवरती आपण तो ट्यूब अप्लाय करूयात. संपूर्ण चेन स्प्रॉकेटला आपल्याला हा लूप मारायचा आहे, स्प्रे करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला बाईक चालवताना एकदम चांगला रिझल्ट मिळून जाईल. तर फायनली अशा प्रकारे संपूर्ण चेन मी क्लीन करून घेतलेली आहे. WD40ने सुरुवातीला चेन क्लीन करून घेतली, त्यानंतर ड्राय कपड्याने ती आपल्याला पुसून घ्यायची आहे, ब्रशने ती घासायची आहे आणि देन मोटूलचा स्प्रे त्याच्यावर आपल्याला अप्लाय करायचा आहे. तर आता ह्याच्यात काय फरक जाणवतो आहे ते मी एकदा राईड करून पाहतो. तर जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.